तर नरेश म्हस्केंची बालिश वक्तव्य सुरू असल्याचं आता सुषमा अंधारी म्हणताय. तर खासदार झाल्यावर म्हस्केंची बुद्ध्यांक पातळी वाढेल असं वाटलेलं होतं. मंत्रीपद पदरात पाडण्यासाठी नरेश म्हस्केंची आता ही आदळआपट सुरू आहे असं सुद्धा सुषमा अंधारी यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. नरेश म्हस्के यांनी जो मोठा दावा केलेला होता त्यावर आता सुषमा अंधारी यांनी हे वक्तव्य केलं. खासदार झालेत म्हटल्यावर त्यांची मॅच्युरिटी लेवल किंवा त्यांचा एकूण आय क्यू बुद्ध्यांक पातळी थोडी वाढली असेल असं मला वाटत होतं. परंतु ज्या पद्धतीचे ते स्टेटमेंट करत आहेत त्यावरून अजूनही त्यांच्यातला तो जो थिल्लरपणा आणि छिचोर चाळे करण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती गेलेली दिसत नाही आहे. न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंकडून चालू आहे. पण म्हस्केची जरा विचार करा, शिंदे साहेबांचा एकूण लौकिक बघता त्यांचं इतकं मोठं मन नक्कीच नाही आहे की एक मंत्रीपद जर मिळत असेल तर ते मंत्रीपद आपला मुलगा श्रीकांत शिंदे याला सोडून ते तुमच्यासारख्या अत्यंत थिल्लर चाळे करणाऱ्या माणसाला देतील.